विलिनीकरणाचा जो प्रश्न आहे ना, अमोल कोल्हेंना प्रदेशाध्यक्ष करायचं आणि अमोल कोल्हेंना प्रदेशाध्यक्ष करून राज्याचा कारभार ते हाकतील, तुम्ही दिल्लीत असाल, दादा महाराष्ट्रात नेतृत्व करतील, हे सगळं चर्चेत झालं होतं. मग नेमकं प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील यांनी विरोध केला म्हणून हा सगळा विषय रखडला का? आणि जिल्हा परिषद निवडणुकीत तर जवळपास सगळे पक्ष एकत्र आले होते, त्या एबी फॉर्मवरती पण कुठल्या तरी नेत्याच्या सह्याच असतील. रामकृष्ण हरी. त्याच्या तटकऱ्यांच्या सह्या आहेत ना त्या एबी फॉर्मवर, म्हणून मला वाटतं काल अमोलदादा सविस्तर ह्याच्यावर बोललेले आहेत. त्यामुळे पक्षामधल्या एक ज्येष्ठ नेत्यांनी पक्षाचं मत आणि नुसतं मत नाही, जे वास्तव आहे हे अमोलदादा कोल्हेंनी काल सविस्तर तुमच्या सगळ्या माध्यमांसमोर मांडलेलं आहे. वेगळं मला काही बोलायची मला गरज आता या क्षणी वाटत नाही. होती का की अमोल कोल्हेंनी प्रदेशाध्यक्ष व्हावा आणि राज्याचे नेते? आता अमोलदादा बोलले तुम्हाला काय काय, आणि सगळ्यांना सगळंच माहिती आहे काय.